सजग नागरिकांच्या बातम्या व ऑफरची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. असं काय नाहीये, अत्यंत विश्वासाने आपल्याला सांगू इच्छितो, इनामदारची जी काम करण्याची जी पद्धती आहे, इनामदारच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये मी जसं आपल्याला आत्ताही सांगितले की तो अत्यंत सराहितपणे काम करणारा व्यक्ती आहे, त्याला माहिती आहे प्रशासनामध्ये किती ढिलाईने काम केलं जातं हे त्यांना माहिती आहे, आणि ते त्याच्या ढिलाईचा गैरफायदा घेऊन गैरकृत्य करत आहेत. माझ्या ऑर्डरमध्येही लिहिलेलं आपणाला वाचायला मिळेल की अहवालामध्ये सुद्धा दोष आढळून आलेले आहेत. ह्याच्यापूर्वी अहवाल दिले गेले होते, आम्ही आवाज उठवल्यानंतर त्याच्यातले दोष दिसले गेले. म्हणजे प्रशासन अत्यंत गांभीर्याने काही गोष्टी बघत नाही की ज्या गोष्टी त्यांनी बघणं आवश्यक आहे, आणि आम्हाला हे माहिती आहे. आणि प्रशासनही आता माझं तकदीर खूप चांगलं की झाडे साहेबांसारखे अत्यंत सक्षम असे अधिकारी आहेत, आणि त्यांना आम्ही कागदपत्रासहित प्रूव्ह केल्यानंतर आम्ही त्या पद्धतीने त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत आणि चौकशीचे आदेश रीतसर निघले. प्रक्रियामध्ये चुकीच्या व्यक्तीला त्याच्यामधून बाहेर काढणं आवश्यक आहे, आणि मी जसं सुरुवातच मी असे केली की अत्यंत आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेली बँक आहे, आमच्या बँकेला ह्या माध्यमातून काही अडचण नाही आहे, परंतु ह्या व्यक्तीच्यामुळं बँकेला अडचण आहे. कारण जसं मी सांगितलं नोटाबंदीच्या काळामध्ये काही कारण नाही, त्यांनी बँक स्वतःसाठी वापरायचा, त्याचप्रकारे सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये असेल, ह्या गोष्टी करण्याचं काही कारण नाही. आता मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी मार्च मध्ये त्याला पत्र दिलं की हे सिक्युरिटी मध्ये जसं जसं लक्ष देते तसं मी सांगतोय, त्यांना असं म्हणायचं की कायदेशीर कारवाई तुम्ही करणार आहात. कायदेशीर कारवाई करण्यासाठी ते चाललेले ना. आता सहकार खात्याच्या माध्यमातून पोलीस कारवाईच्या संदर्भामध्ये एक गोष्ट सहकार खात्याची अशी आहे की कोणत्याही सहकारी संस्थेवर कारवाई करत असताना सहकार खात्याची संमती लागते, आणि त्या माध्यमातून चौकशी होऊन सहकार खात्याच्या माध्यमातून ती केस इंडिव्हिज्युअल कोणाला करता येईल. आम्ही तिथे केले, आम्हाला ऑर्डर चाललेले आहेत चौकशीचे.